नमस्कार, माझं नाव सत्यजित खारकर. मी शिकागोत असतो. मार्च 2012 मध्ये मी भारतात गेलो होतो, माझ्या गावी औरंगाबादला असताना एका योगायोगाने माझी एका तरुण आणि अत्यंत प्रतिभावान अशा कवीशी ओळख झाली. ओंकार वैद्य. ओंकार 2.5-3 वर्षाचा होता तेव्हा त्याने सांगितलं की आई मी कविता केली आहे आणि तू ती लिहून घे. तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं होतं की कविता म्हणजे काय हे तरी याला माहिती आहे का, की काय कविता असते. आणि हा म्हणतो मी कविता केली आहे ती लिहून घे. म्हटलं ठीक आहे चल तू सांग. तो म्हणे नाही असं नाही, तू वही पेन आधी घेऊन ये, मग मी सांगतो ती तू लिहून काढ. म्हटलं ठीक आहे. तो जरी एवढा मोठा कवी असला तरी असं कधीच दाखवत नाही स्वतः की मला एवढं सगळं येतं, बघ मला तुझ्यापेक्षा एवढं सगळं जास्ती येतं. तो नेहमी मला एनकरेज करत असतो की तुला जे काही येतंय त्याच्यातनं तू काहीतरी डेव्हलप कर आणि अजून चांगलं काहीतरी कर. तुझा मोठा दादा. हो, जर मी कधी स्कूलमध्ये एक्झाम्समध्ये एसेज वगैरे लिहिते तर मी त्याला वाचून दाखवते की मी हे लिहिलंय, तर तो हसतो की तू हे असं काय लिहिलंस. म्हटलं माझ्या परीने मला जे वाटलंय ते मी लिहिलंय. मग तो म्हणतो की तू अजून डेव्हलप करू शकतेस याच्यात. म्हटलं मग मी आमचं भांडण होतं त्याच्यावरनं की तू नको सांगूस मला असं, मला जे लिहायचं ते मी बरोबर लिहिलं. म्हटलं जर मी जास्त अजून लिहायला बसले तर मग मला वेळ नाही पुरणार मला काय लिहायचंय त्याच्याबद्दल. तर तो म्हणतो की तू चिडू नकोस, मी जे काय सांगतोय ते बरोबर सांगतोय, तू थोडं शांत डोकं ठेवून ऐकत जा मी काय म्हणतोय ते. मग तू ऐकतेस का त्याचं? कधी कधी ऐकते, पण एरवी मात्र माझ्याच मनाचं करते. मग शेवटी तू तुझ्याच मनाचं करतेस. कधी कधी. योगायोग असा होता की त्यांनी सुरुवात ही गणपतीच्या कवितापासूनच केली आणि खूप म्हणजे 4च ओळींची कविता होती त्याची केलेली, पण ती कविता खूप छान होती. म्हणजे ती जी कविता मी वाचली जेव्हा म्हणजे पहिल्यांदा लिहिताना जेव्हा मी लिहिली ती कविता, तेव्हा मला खरोखर खूप आश्चर्य वाटलं होतं की हा इतका लहान आहे आणि इतकी छान शब्दरचना. आणि त्याला म्हटलं तू ही कुठे ऐकली आहेस का, तू सांगतोयस. तो म्हणे नाही नाही मी कुठं ऐकली नाहीये, ही मी स्वतः केली आहे. म्हणजे मला किती वेळ म्हणजे विश्वास नाही बसला की ही त्यांनीच केली आहे म्हणून. आणि मग त्याचा तो छंदच म्हणजे असं त्याला झालं की काही दिवसांनी म्हणजे त्याला असं वाटलं की तो सांगायचा आई मी हे केले लिहून घे, की मग मी ते लिहून घ्यायचे. एकच गोष्ट मला सांगावीशी वाटते, ओंकार अतिशय चांगले इंग्लिश बोलतो, पण दुर्दैवाने ओंकारला इंग्लिशचे स्पेलिंग येत नाही. पण त्याचं कारण तुम्ही जर जाणून घेतलं तुमच्या लक्षात येईल की ओंकारच्या नजरेखालनं एकही शब्द गेलेला नाही, ओंकारच्या सगळ्या कानावरनं गेलेलं आहे. ओंकारला प्रत्येक शब्दाचा अर्थ माहिती आहे, पण शब्दाचे स्पेलिंग तो नाईलाजाने सांगू शकत नाही. मी दुर्दैवाने नाही म्हणणार नाईलाजाने, कारण ते त्याच्या डोळ्याखालनं गेलेले नाही, त्याच्या त्या हातातनं गेलेले नाही. पण तो सारख्या उच्चाराचे सुद्धा शब्दांचे तो वेगळे अर्थ सांगू शकतो, फक्त तो त्याचे स्पेलिंग सांगू शकत नाही. ओंकार सेरेब्रल पाल्सी आहे हे म्हणजे आम्हाला असं काही फारसं कळालं नव्हतं. तो अपुऱ्या दिवसांचा होता, थोडंसं सगळं उशिरा आहे हे म्हणजे कळत होतं. पण जेव्हा ह्याचं निदान झालं की आणि तेव्हा आम्हाला म्हणजे प्रचंड त्रास झाला होता की हा आम्हालाच काय असं व्हावं आणि म्हणजे पुढे करायचं काय. पण म्हणजे आमच्या घरचे सगळेच आणि सासरे त्यांनी प्रचंड म्हणजे आम्हाला धीर दिला आणि सांगितलं की नाही आता जे आहे ते रडत बसून हे करण्यात काहीच हे नाहीये, की आपण ह्याच्यातनं कसा मार्ग काढायचा, ह्याच्यातनं बाहेर कसं पडायचं आणि त्याचं करिअर कसं म्हणजे आपल्याला हे करता येईल, त्याला कसं लक्ष देता येईल, त्याला कसं वाढवता येईल, हेच ह्याच्याचकडे आपल्याला लक्ष द्यायचं. म्हणजे त्याचा प्रॉब्लेम असा होता की तो सेरेब्रल पाल्सी असल्यामुळे तो स्वतः काहीच करू शकत नव्हता, ना चालू शकत होता, ना म्हणजे स्वतः तो काहीच करू शकत नव्हता. त्यामुळे तो बाहेर जाऊन खेळू शकत नव्हता किंवा मित्रही त्याच्याजवळ म्हणजे त्याला फारशी मित्रही नव्हते.
की जे त्याचा लहानपणी म्हणजे सगळं तो कुणाच्या घरी जाऊन खेळणं किंवा बाकीची मुलं येऊन त्याच्या बरोबर खेळणं असं काहीच नव्हतं. म्हणजे तो फक्त आम्ही दोघं आणि तो असंच असायचं. आणि मग तो म्हणजे सारखं मग म्हणजे प्रश्न विचारून भंडावून सोडायचा की हे असं का झालं, हे माझ्याच बाबतीत का झालं, मी त्यांच्या बरोबर जाऊन का खेळू शकत नाही, ती मुलं कशी पळतात खेळतात तसं मी का नाही खेळू शकत. पण मग तेव्हा मला इतकं त्रास व्हायचं की ह्याला सगळं समजावून सांगणं की हे बाबा तुझ्याच बाबतीत का झालं वगैरे. आणि म्हटलं आता ह्याचं मन दुसरीकडे कुठेतरी गुंतलं गेलं पाहिजे, म्हणून आम्ही त्याला मग लहानपणापासूनच गोष्टी ऐकणं, छान छान कॅसेट्स ऐकणं, कथाकथन हे सगळं त्याला आवड लावली. म्हणजे मग तो त्या याच्यामध्ये तो रमून जायचा. मग पु ल देशपांडे, शिवाजीराव भोसले ते त्यांच्या कॅसेट्स त्याला खूप आवडायच्या. त्याचं ते एक चांगलं झालं की तो बाकी काही करू शकत नसल्यामुळे तो हे जे ऐकायचा ते अगदी एकाग्रतेने ऐकायचा. चांदो मामा. चांदो मामा चांदो मामा येत नाही का, लिंबोणीच्या झाडामागे लपत नाहीत का. नाही नाही मुलांनो, मला तुमच्याकडे रोज यावंसं वाटतं. मला तुमच्याशी खूप मन मोकळेपणानं बोलावंसं वाटतं, पण तुम्ही बसता घरात. खरं सांगा मुलांनो, केबल टीव्ही आल्यापासून तुम्ही एकदा तरी पाहिलेत का आकाशात. जिथे लिंबोणीचं झाड होतं तिथे तुम्ही केबलचा अँटिना लावलात आणि माझा यायचा रस्ता कायमचा बंद केलात. मला खूप वाईट वाटतं तुम्ही असं वागता. आणि तू आमच्याशी कट्टी केलीस का असं तुम्हीच मला विचारता. असं झालं की मग मला खूप रडू येतं, कारण आता माझ्याशी लपाछुपी खेळायला कुणीच नसतं. खरंच मुलांनो, तुम्ही असं नका करू. आपलं इतक्या वर्षाचं नातं असं नका तोडू. मी तर तुमचा मामा ना मुलांनो. माझ्याशी असं वागू नका. मला एकटं पाडू नका. मला एकटं पाडू नका. आणि इथे आम्ही त्याला फिजिओथेरपीला घेऊन जायचो, कारण ह्याच्यावर फिजिओथेरपी हा एकच म्हणजे ते होतं तेव्हा उपचार. आणि मग आम्ही फिजिओथेरपीला जेव्हा घेऊन जायचो त्याला, तर तिथे बारपांडे मॅडम म्हणून फिजिओथेरपिस्ट होत्या. तर त्या म्हणे की नाही तुम्ही ह्याला असं हे नका करू, त्याला शाळेत घाला तुम्ही कोणत्या तरी. तर म्हटलं शाळेत म्हणजे तो एक थोडासा प्रश्नच होता आमच्यासाठी. मग आम्ही बऱ्याच शाळांमध्ये गेलो, बऱ्याच ठिकाणी आम्हाला असं अनुभव आला की नाही त्याला अपंगांच्या शाळेत घाला. आणि काही जणांचं म्हणणं होतं की नाही ह्याचं अपंगांच्या शाळेत घालायला म्हणजे किंवा MR मुलं जी असतात त्या याच्यात घाला. तर हा आधीच MR म्हणजे जी मुलं आहेत त्यांना प्रचंड म्हणजे लहानपणापासून तो सगळ्यांनाच घाबरायचा की मला कोणीतरी मारेल, ते एक त्याच्या डोक्यात होतं की आणि मी काहीच करू शकणार नाही. त्यामुळे तो शाळेत जायलाच नाही म्हणायचा. पण मग शेवटी असं झालं की आम्ही ज्या शाळेत गेलो, स्वामी विवेकानंद अकॅडमी म्हणून शाळा आहे इथे चिकलठाण्यामध्ये, त्या शाळेत गेल्यानंतर त्या शाळेत त्याला इतकं छान कॉपरेशन दिलं त्यांनी की त्या म्हणाले की नाही ठीक आहे आपण आम्ही त्याला आधी मराठी मीडियम मध्येच घालणार होतो, म्हणजे कारण त्याचं बालवाडीचं जे काही झालं होतं ते फक्त मराठीमध्येच झालं होतं. मग तिथल्या ज्या मुख्याध्यापिका होत्या त्या म्हणाल्या की नाही ह्याला आपण एक काम करूया, हा आधीच मुलांना खूप घाबरतो, आपण ह्याला इंग्लिश मीडियम मध्ये घालूया. पण ह्याचं इंग्लिश काहीच म्हणजे हे झालेलं नाहीये, लहानपणापासून ABCD वगैरे जे काय तेवढंच फक्त. आणि आता एकदम त्याला फर्स्ट मध्ये ऍडमिशन द्यायची म्हणजे कारण त्याचं वय तसं वाढलेलं होतं ना. तर त्या म्हणाल्या की काय हरकत नाही, आपण एक 2 महिने बघूया तो किती रिस्पॉन्स देतो, तो किती ग्रास्प करतो, त्याची कशी काय आहे ह्याची ग्रास्पिंग पॉवर, आणि मग आपण ठरवूयात काय करायचं ते. पण त्याला इंग्लिश मीडियम मध्येच बसू द्या. आणि झालं असं की त्याच्या क्लास टीचर साठे मिस म्हणून होत्या. तर मग त्यांनी त्याला इतकं छान हे केलं आणि सगळ्या मुलांना सांगितलं की हा जो आपल्या वर्गात आलेला आहे हा ह्याच्यासाठी आलाय की ह्याच्याकडे आपण लक्ष द्यायचंय आणि ह्याला म्हणजे जे काय लागेल ते तुम्ही मदत करायची आणि ह्याला कोणीही त्रास द्यायचा नाही. ह्याची उलट सगळ्यांनी म्हणजे त्यांनी मुलांना पण खूप छान समजावून सांगितलं. असं कळालं होतं की हा कविता करतो. मग त्यामुळे ओंकार तू कविता एखादी इंग्लिश मधनं प्रयत्न कर. तर त्याची पहिली कविता आहे अगदी तेव्हा तो फर्स्ट मध्ये असताना. ओंकार कोणती ती कविता होती आठवतं तुला? न्यू इयर वर कविता होती ती. आणि हॅपी न्यू इयर असं एखादी लाईन आणि मध्ये परत खालची हॅपी न्यू इयर अशी ती एक कविता होती. पण ती मिसला खूप आवडली आणि त्यामुळे ओंकार तू प्रयत्न कर,
तुला इंग्लिशमध्ये पण छान कविता करता येतील. आणि प्रत्येक वेळेस प्रोत्साहन देत त्यांनी केलेल्या कविता सगळ्यांना हे करून मग त्यालाही थोडीशी गोडी वाटायला लागली शाळेबद्दल. आणि मग तो शाळेत छान रमायला लागला. आनंदनगरीमध्ये तुम्ही जेव्हा जाता तुमचे 1-2 तास तरी तुम्ही तिथे फिरत असता आणि सतत 2 किंवा 3 तास मी किंवा त्याच्या आईने त्याला कड्यावर घेऊन फिरायचं. नाही म्हणलं तरी दोघांचे हात दुखायचे. मग ओंकार म्हणला कधी बाबा हे करायचं, बाबा ते करायचं. मग कुठंतरी त्याला आम्ही कट करायचो. नाही ओंकार हे नाही ते नाही ते. अशा ह्याच्यातून मग त्याच्या मनात जे काय खदखदत होतं असंच म्हणेन मी, ते त्यांनी त्याच्या कवितेतून बाहेर आणलं. कसं काय? आनंदनगरी नावाची त्यांनी एक कविता केली आहे. आम्ही जेव्हा एकदा जास्तच आनंदनगरीत जाऊन आलो आणि त्यांनी सांगितलं मी एक कविता केली आहे ती तू लिहून घे. तर म्हटलं ठीक आहे सांग. आणि मग त्याने जी ती कविता केली त्याने त्याचं पूर्ण त्याला जे काय वाटत होतं आणि आम्ही तिथे काय जे केलं होतं त्याच्यातनं त्यांनी ती कविता केलेली होती. आणि मग त्यांनी आल्या आल्या ती कविता लिहायला लावली आणि म्हणे हे असं आहे म्हणे तुम्ही नेता. म्हणजे त्यांनी सुरुवात अशी केली होती की आनंदनगरी आली की मुलांना वाटते खूप खूप मजा, पण आईवडिलांसाठी असते ती नेहमीच सजा. खूप मागे लागल्यानंतर म्हणतात सुट्टीच्या दिवशी जाऊ, खूप खूप मजा करू आणि उशिरा परत येऊ. तिथे गेल्यावर म्हणतात ह्या स्टॉलवर नको जायला, इथे आहे खूप गर्दी. आईस्क्रीम मागितलं तर म्हणतात नको खाऊस होईल सर्दी. जॉईंट व्हील मध्ये बसलास तर येईल तुला चक्कर. ड्रॅगनची ट्रेन चालते खूपच फास्ट, तिथे बसलास तर होईल तुला त्रास. असं करत नाईलाजाने 2-3 आयटम मध्ये बसवतात आणि पुढच्या वेळेस येऊन खूप मजा करू असं सांगून गुपचूप घरी आणतात. ओंकारला बालश्री सारखा एवढा मोठा पुरस्कार मिळाल्याचं ऐकल्यावर तुम्हाला काय वाटलं? जेव्हा बालश्री मिळाला हे कळालं तेव्हा अतिशय आनंद झाला होता. आणि म्हणजे त्या भावना शब्दात तरी नाही व्यक्त करू शकत. प्रचंड आनंद झाला होता आम्हाला की त्यांनी जेवढं मेहनत घेतली होती त्या मेहनतीचं फळ आणि त्याची जी कलाम साहेबांना भेटण्याची जी इच्छा होती अतिशय त्याचं ते एक स्वप्नच होतं की त्यांना भेटण्याचं आणि ते त्याचं पूर्ण होणार ह्याने आम्हाला खूपच आनंद झाला होता. बालश्री प्रदान केल्यानंतर तिथली एक अशी पद्धत आहे की राष्ट्रपती सर्व मुलांना एकत्रितरित्या भेटत असतात की जिथं कुठलंच सुरक्षा नसते किंवा काहीच नसतं. आणि तिथं राष्ट्रपतींच्या तर्फे मुलांना छोटीशी मेजवानी दिली जाते आणि त्यावेळेला सगळे मुलं कोंडाळा करून राष्ट्रपतींच्या भोवती जमलेले होते. प्रत्येकजण त्यांच्याशी गप्पा मारत होतात, आपल्या काही हे सांगत होता. ओंकारची अडचण अशी होती की ओंकार त्यांच्यापर्यंत जाऊ शकत नव्हता व्हीलचेअर असल्यामुळे. आणि ओंकारच्या परिस्थितीमुळे म्हणा किंवा इतर सुद्धा पालक होते पण आम्ही ओंकारच्या जास्त जवळ होतो. पण आमची सुद्धा अशी हिंमत होईना राष्ट्रपतींना हे करण्याची की माझ्या मुलाला तुमच्याशी बोलायचं. त्याही परिस्थितीत त्यांचे जे अंगरक्षक असतात त्यांना आम्ही म्हणजे रिक्वेस्ट केली की ओंकारला बोलायचं त्यांच्याशी. त्या अंगरक्षकांनी त्या क्षणाला त्यांना सांगितलं सर या मुलाला तुमच्याशी बोलायचं. जेव्हा ते वळले ओंकारकडे आणि तिथं त्यांनी त्याला शेक हँड केला, थोडंसं बोलणं झालं आणि मग ओंकार म्हणला की सर आय वॉन्ट टू गिफ्ट अ पोएम टू यू. त्यांनी सहज हात पुढे केले त्यांचे. तर ओंकार म्हणला नो सर, आय हॅव रिटन दॅट पोएम इन मराठी अँड आय विल ट्रान्सलेट अँड रिसाइट इन इंग्लिश. ओंकाराला बोलायला जो त्रास होतो
त्याच्यामुळे एका दमात ती कविता तो म्हणून दाखवणं शक्य नव्हतं. पण राष्ट्रपतींनी इतकी शांतपणे आणि तन्मयतेने ती कविता ऐकली आणि त्यांनी त्याला वाहवा दिली. कारण त्याच्यात त्यांचं जे वर्णन केलेलं होतं, त्यांनी जे स्वतःचं आयुष्य विज्ञानाला म्हणजे वाहून घेतलेलं आहे आणि त्याचकरिता त्यांनी म्हणजे ते अविवाहित असताना विज्ञान ही त्यांची भार्या आहे असं जे वर्णन केलं होतं, जी त्यांची बेटर हाफ आहे. ओंकारनी कविता लिहिली तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा माझी प्रतिक्रिया त्याला अशी होती की ओंकार, तू हे असं का लिहिलंस? In the poem, there is one line that science is his better half. Now, as we all know, Mr. Kalam is a monk. He's a renunciant. So, a lot of people were surprised when they read the line and they said, why have you written so? Do you know what its implications are? Better half means, do you know its definition? I said, please look at it minutely. I had said science is his better half, not his wife. Because a wife can resort to divorce, but the better half is inseparable. And science or atomic field is absolutely inseparable, indispensable as far as he is concerned. So he also enjoyed the line and he appreciated the poem very much. Yeah, had an opportunity to meet Sachin, and it was one heck of an experience because I wanted to meet him since my early childhood. So I was waiting for it, waiting for the moment, and it finally presented itself before me. How was it? It was just awesome. What he said to you? He said, he asked me, from where do I belong? Do I watch cricket matches regularly? And
which team I like the most, which aspect of cricket I like the most, and so on. Very nice. So it was like a dream come true? Absolutely dream come true. These two gentlemen, Dr. Kalam and Tendulkar, I wanted to meet them not just for the sake of meeting celebrities. I wanted to meet them for the way they carry themselves and the kind of adulation they get from the people. These two people have throughout showed to the world, Mr. Kalam and Tendulkar, that dreams can be chased, and they come true if we strive for their fulfillment. Next person in my wish list is Lata Mangeshkar. My dream. One day, God came into my dream and touched to my skin, and I saw the God. I say, "Oh God, please give me the power to self-walk." Then God said to me, "Okay, son, I listen to you, but first you must try." And then I said to God, "Okay, now I will try and touch to the sky." मला असं सांगितलं होतं की इथल्या बालभवनच्या ज्या मीरा पौस्कर मॅडम आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही 2 दिवस तिथे आधी जा, बालभवनला राहा आणि त्यांना सांगा की असं त्याचा तुम्ही जो रायटर देणार आहात त्याची जर ह्याची भेट झाली, म्हणजे घालून तुम्ही घडवून दिली तर दोघांचं बोलणं एकमेक म्हणजे त्यांना समोरच्यांना ह्याचं बोलणं थोडंसं समजेल. मग मी 2 दिवस आधी गेलो होतो तिथे, पण काही कारणाने काय म्हणजे त्या जे रायटर कोण हेच ठरलं नाही आणि शेवटपर्यंत त्यांची भेटच झाली नाही. आणि दुसऱ्या दिवशी पेपर होता त्याचा आणि रायटर कोण हेच ठरलेलं नव्हतं. आणि मग म्हणजे टेन्शन तर आम्हाला आलेलं होतं आणि मेन त्याचा मूड गेला होता की म्हणजे अजून रायटर कोण, म्हणजे मी जे सांगणार तेच जर कागदावर उमटलं नाही तर उपयोग काय मी दिलेला आहे इथे येऊन दिलेल्या परीक्षेचा. आणि रायटरच नक्की नाहीये तर मी परीक्षा काय देऊ दे, तर मी काय देणार नाही परीक्षा. म्हटलं नाही असं नाही, आता आपण इथपर्यंत आलोय तर मग असं झालं की त्यांची सगळ्यांची म्हणजे बालभवनच्या दिल्लीच्या ज्या डायरेक्टर होत्या मधुपंतजी म्हणून, तर त्या तिथे आलेल्या होत्या. दुसऱ्या दिवशी जे उद्घाटन होतं कार्यक्रमाचं त्याच्यासाठी त्या स्वतः आलेल्या होत्या आणि त्यांची सगळ्यांची मीटिंग चाललेली होती बसून काहीतरी. आणि मग पौस्कर मॅडम तिथे पोहोचल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की अजून काही आमचं बोलणं झालेलं नाहीये आणि अजून काही रायटर मिळालेला नाहीये. तर त्या म्हणाल्या ठीक आहे आपण बघूयात, डायरेक्ट पंत मॅडमनाच सांगूयात की असा प्रॉब्लेम आहे म्हणून. मग त्या आत गेले आणि त्यांनी सांगितलं की बाबा असं माझं विद्यार्थी आहे आणि उद्या त्याची म्हणजे उद्या परीक्षा आहे त्याची आणि अजून त्याला रायटर नाही मिळालेला आहे, तर कसं करायचं आपण. आणि इथे अजून रायटर मिळालेलं नाही म्हटल्यानंतर त्याचा मूड गेलेला आहे, तर आपण आणि त्याने जर परीक्षा दिली नाही तर ते मला चालणार नाही असं पौस्कर मॅडमने सांगितलं. तर त्या म्हणाल्या की ठीक आहे त्याला बोलवणार आतमध्ये. आणि मग सगळे लोक म्हणजे त्यांची मीटिंग चालू होती सगळे थांबले, ह्याला आत घेऊन गेले आणि त्यांनी सांगितले की ठीक आहे तू तुझ्या काय कविता आहेत म्हणून दाखव. ह्याने 1-2 कविता म्हणून दाखवल्या आणि पौस्कर मॅडमने जरा सांगितलं की नाही हा म्हणजे इतकं टॅलेंटेड आहे म्हणे की तो तुमच्यावरही आत्ता कविता करेल. आता असं सांगितल्यानंतर आम्ही पण एकदम असं हे होऊन गेलो की बाबा कविता करायची म्हणजे समोरच्या माणसाची थोडीफार माहिती तर पाहिजे ना की काय त्यांच्यावर कविता काय करायची. आणि त्यांच्याविषयी जर काहीच माहिती नाहीये आणि एकदम ह्या सांगतायत की हा करेल कविता म्हटल्यानंतर आता हा करणार काय
की आता आपण बाहेर जाऊ गेलेलंच बरं, असं असं आम्हाला वाटलं. आणि त्या म्हणाल्या की ठीक आहे ओंकार, तू कर म्हणे मॅडमवर कविता. तर तो म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की हा सांगेल की बाबा नाही मला ह्यांच्याबद्दल काही माहिती नाही, मी ह्यांच्यावर कविता करू शकणार नाही. पण तो म्हणाला मला 2 मिनिट द्या म्हणे, मी पूर्ण कविता तर नाही करणार म्हणे, पण 4 ओळी मी त्यांच्यावर म्हणून दाखवेन म्हणे. तर त्यांनी अप्रिशिएट केले की ठीक आहे, म्हणजे 4 ओळी तर 4 ओळी, तू 4 ओळी म्हण. झाले का म्हणे तुझे 2 मिनिट? हो म्हणाला, झाले माझे 2 मिनिट म्हणतो. म्हणजे आम्ही दोघं एकमेकांकडे बघायला लागलो की आता काय होणार. पण त्यामुळे ठीक आहे चल दाखव म्हणे म्हणून मग त्यांनी सुरू केलं. म्हणजे त्याला बोलताना एवढं कळालं होतं की ह्यांचं नाव सगळेजण मधुजी मधुजी म्हणतायत, म्हणजे ह्यांचं नाव मधुजी आहे एवढं त्याला कळालं होतं. आणि त्या दिल्लीच्या बालभवनच्या डायरेक्टर आहेत हे एक त्याला तेवढं बोलण्यातून कळालेलं होतं. मग त्यांनी सुरू केलं. तो म्हणाला की म्हणजे त्यांची पर्सनॅलिटी खूप छान आहे. मग त्यांनी सुरू केलं, यांचं व्यक्तिमत्व आहे बहारदार, दिल्लीच्या बालभवनाचे यांच्याकडे आहेत सर्व अधिकार, मुलांच्या सुप्त गुणांना वाव देण्याचं करतात ह्या काम, अशा मधुजींना माझा सलाम. एवढ्या 4 ओळी त्यांनी म्हणून दाखवले. आणि अक्षरशः म्हणजे सगळेजण असे सगळे बसलेले, पूर्ण ते हॉल गच्च, म्हणजे त्यांची मीटिंग चालू होती, सगळेजण उभं राहिले एकदम. आणि त्यामुळे तुला आमचा सलाम म्हणे ओंकार, की खरंच क्रिएटिव्हिटी काय आहे ह्याच्या, म्हणजे असते काय म्हणे दुसरी क्रिएटिव्हिटी. आणि त्या पंत मॅडम तर इतक्या खुश झाल्या की त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे जो कार्यक्रमाचं हे होतं तर त्यांनी दीप प्रज्वलनाची एक वात ओंकारच्या हस्ते त्यांनी केलं प्रज्वलन. त्यांनी एक याची ओंकारला बोलवलं दीप प्रज्वलन करायला त्यांनी स्टेजवर. स्वतःवर केलेली आहे की आणि जगण्याचा अर्थ गबसला. एक सुरवंट जीव कोशातच त्याचा गुदमरत होता. आयुष्याच्या क्षणाक्षणासाठी तो मृत्यूशी झुंजत होता. वेळेआधीच त्याला बाहेर यावं लागलं आणि खूप खूप काही सोसावं लागलं. ध्येयाचं निश्चित आभाळ नव्हतं त्याच्यात बळ. आपलं विश्व ठेंगणं राहणार याचीच होती हळहळ. प्रेमळ आई बाबा त्यांचा धीर नाही खचला. जरी आघात हा मोठा त्यांना तो पचला. नियतीनेच दिली शक्ती हा आघात पचविण्याची. जिद्द उगवली मनी त्याला फुलपाखरू बनवण्याची. द्यायचं होतं त्यांना त्याला उडायला निरभ्र आकाश. त्या अंधाऱ्या जीवाला हवा होता निखळ प्रकाश. त्याच्या उड्डाणासाठी बनले दोघे समर्थ. पंखात देण्या बळ केली जीवाची शर्थ. सुरवंट मोठं होत होतं त्याच्या समोरचं कोडं वाढत होतं. कोडं होतं त्याच्या अस्तित्वाचं, होतं त्याच्या भवितव्याचं. पण सुरवंटासोबत होते त्याला कुरवाळणारे हात. त्यांच्या प्रेमाची होत होती त्याच्यावर बरसात. त्याच्यावर त्यांनी पांघरली शीतल छाया. घडणार होती त्याच्या आयुष्यात किमया. ही किमया शब्दरूपात त्याच्या ओठावर आली. जगण्याला त्याच्या नवी दिशा मिळाली. शब्दांचे लेऊन पंख कल्पनेच्या आकाशी तो उडाला. त्या क्षणीच त्याला जगण्याचा अर्थ गवसला.